मग आपण तिसरं चॅप्टर HCF आणि LCM स्टार्ट केलेलं आहे. तर आपली एक्झाम पण झालेली फर्स्ट युनिटची, त्याच्यामध्ये प्रॅक्टिस टेस्ट 13 पर्यंत आपलं झालेलं आहे. तर याच्या पुढचा जो काही पार्ट आहे तो आपण आता बघणार आहे, तो म्हणजे द यूज ऑफ LCM अँड HCF. म्हणजे LCM आणि HCFचा जो काही डेली रुटीनमध्ये किंवा दैनंदिन जीवनामध्ये काय उपयोग आहे. तर बघा आता त्याच्यावर एक एक्झाम्पल, अ शॉर्ट सेल of hold 450 gram bottle of jam for 96 rupees and bigger bottle of 600 gram for 124 rupees. Which bottle is more profitable to buy? म्हणजे काय, जॅमची बॉटल आहे आणि ती छोटी आणि मोठी बॉटल आहे. मग आता ती जी काही मोठी बॉटल आहे तिची किंमत त्यांनी बघा, ती मोठी बॉटल 600 ग्रॅमची आणि त्याची किंमत एकशे 124 रुपीज आहे. जर आणि ती लहान बॉटल आहे ती किती आहे, 450 ग्रॅमची, ती आहे 96 रुपीज. तर मग आता विच बॉटल इज इट मोर प्रॉफिटेबल टू बाय. जो काही खरेदी करणारा असणार आहे, बाय म्हणजे काय, खरेदी करणं, तर त्याला कुठली बॉटल घेतल्यानंतर जास्त हा प्रॉफिट होणार आहे. साहजिक आहे, काहीतरी प्रॉफिट असल्याशिवाय मोठी आणि छोटी बॉटलमध्ये तो दिलेला असतो. मग आता बघा सोल्युशन, लेट अस यूज 150 द HCF ऑफ 450 अँड 600 टू कम्पेअर. मग आता याचा HCF काढून आपल्याला काय करायचं आहे, कम्पेअर करायचं आहे. बघा आता 450 इज इक्वल टू, मग आता याचं हे करताना आपल्याला त्या पद्धतीने माहिती पाहिजे किंवा अंदाज असला पाहिजे. 150 मल्टिप्लाय बाय 3 केल्यावर 450 येतो आणि 600चा 150 मल्टिप्लाय बाय 4 केल्यावर काय येणार आहे, 600 येणार. याचा आपण काय काढतोय, HCF. ओके. मग आता HCF काढल्यानंतर मग आता इथे बघा पुढची स्टेप मध्ये आता त्यांनी काय केलेलं आहे की इन द स्मॉल बॉटल, लहान बॉटल मध्ये 150 ग्रॅम ऑफ जाम कॉस्ट. आता याने काय केलं, आता HCF मध्ये बघा आता इथे हा जो काही लहान बॉटल मध्ये तुम्हाला 3 आलेला दिसतोय. ओके. मग आता हा जो काही 3 आहे या 3 ने काय करायचं आपल्याला, जी काही त्याची 96 रुपीज जी काही आहे त्याच्याने काय केलं आपण, डिवाइड केलं. डिवाइड केल्यानंतर काय येणार आहे बघा, 3 3 9 3 9 7 32 येणार आहे रुपीज. मग आता इन द लार्ज बॉटलचं 150 ग्रॅम आहे, बरोबर आहे. ऑफ जाम कॉस्ट त्याची किंमत किती आहे, 124 रुपीज आहे, बरोबर आहे. मग 124. परंतु याचा आपण काय करायला, HCF मध्ये याचं सेपरेट करतोय आपण प्रत्येक बॉटलचं. मग तो किती, 4. म्हणून मग 4 ने मी काय केलं, त्याला डिवाइड केलं. हे अगदी वेगळ्या प्रकारचं एक्झाम्पल आहे. बघा आता 4 त्रिक 12 4 1 4 काय आलं, 31 रुपीज. मग अशा पद्धतीने जर विचार केला, याची किंमत किती आहे, 31 आहे, याची किंमत किती आहे, 32. म्हणजेच काय, साहजिक जर समजा आपण मोठी बॉटल जर घेतली तर ती आपल्याला किती रुपयाला घ्यावी लागेल, 31 रुपीजला. आणि लहान बॉटल जर घेतली म्हणजे नक्कीच 1 रुपया इथे काय द्यावं लागणार आहे, छोट्या बॉटलमध्ये जास्त द्यावं लागणार. बघा आता thus it is the more profitable to buy the 600 gram. 600 ग्रॅम कुठली बॉटल आहे, मोठी बॉटल आहे. बघा ऑफ जाम म्हणजे अशा पद्धतीने मोर म्हणजे कम्पेअर जर केलं लहान बॉटलशी तर त्याच्यामध्ये काय असणार आहे, मोठी बॉटल मध्ये प्रॉफिट हा जास्त असणार आहे. अशा पद्धतीने बघा इथे 32 आहे आणि इथे 31 आहे, म्हणजे तिथे आपल्याला इथे 1 रुपया आपल्याला जास्त आहे, इथे मात्र काय कमी आहे. नमस्कार.